बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सावंतवाडी बाजारपेठेत हापूस आणि पायरी आंब्याची मोठी आवक सुरू झाली आहे. मात्र गेल्या 4-5 दिवसातील वाढत्या तापमानाचा आणि बदलत्या हवामानाचा फटका या फळांच्या राजाला बसताना दिसतोय. आंब्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली असताना दुसरीकडे शेतकरी आणि बागायतदार मात्र चिंतेत पडले. मुक्काम तालुका वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग. मी आंब्याचा व्यापारी आहे. माझी स्वतःची आंब्याची 200 कलमाची बाग आहे. माझ्या बागेत माल मी स्वतःच विकतो. आता आंब्याचा दर 700 रुपये आहे आणि आणखी एक आठवड्यात 50 रुपये खाली उतरेल. पायरी हापूस आंबा पायरी माल कमी आहे. मला सिंधुदुर्गामध्ये प्रथम 7-8 साली 900 आमचे आंबे तयार झाले होते, केले होते. त्याला 1 नंबर पारितोषिक मिळालं मला. हापूसचा दर आहे 700 ते 800 रुपये, पायरी आहे 500 ते 600 रुपये, गोवा माणकूळ 800 ते 900 रुपये. साधा माणकूळ अजून मार्केट आलेले नाही आहे. माल यावर्षी 20% मालाची आहे, माल तयार झालेला आहे. त्यामुळे मालाची आवक जास्त होणार नाही. तरी एक 50 रुपये ते 100 रुपये दर खाली होतील. वेंगुर्ला बाजारात आज सध्या मार्केटमध्ये 600-700 रुपयांचा दर आहे. पायरीचा 500-550 असं दर कमी आहे. हापूस 600-700, पायरी 500-550-600 पर्यंत जाते चांगली मोठी पायरी. आणि माणकूल अजून वेळ आहे पीक हे काय राहायला. ढगाळ वातावरणाचा आंब्यावर भरपूर परिणाम झाला. थोडे डाग झाले आहेत. आंबा पीक कमी झालं. सध्या ढगाळ वातावरण आहे आणि उष्ण आहे, त्याच्यामुळे आंबा लवकर तयार होतो. उष्णता जास्त असल्यामुळे आंबा लवकर तयार होतो आहे सध्या. दरवर्षी आम्ही 1500-2000 पेटी काढतो. यावर्षी 1000 होणार सुद्धा नाही. पहिली पण ती पुंजी नुकसान भरपाई दिलेली आहे, त्याच्यात काय होत नाही. सध्याच्या औषधाच्या किमती आणि कामगार मजुरी त्याच्यात ते सध्या खर्च परवडत नाही. आमच्या आहे 2-3 बागा आहे, मी 200-400 कलमं आहे. नाही परवडत द्यायला, कारण आमची रिजनेबल जो खर्च झाला आहे औषध खत पाणी वगैरे आणि मजुरी त्याच्यात एवढं भागत नाही. उलट बँकेचे पैसे आमच्या अंगावर पडतात. सरकारकडे मागणी आहे नुकसान भरपाईची. हे केलेली आहे ती एकदम पुंजी मदत आहे ती.